आज आपण करणार आहोत पनीर पकोडे। हे 200 ग्राम पनीरचे तुकडे आहेत। मी याप्रमाणे पनीर कट करून घेतला आहे। तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कट करू शकता। या हिरव्या पेस्ट मध्ये 10 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं वाटून घेतलं आहे। पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून लाल तिखट आणि पाव टीस्पून मीठ मिक्स करून घेऊया। आता हा मसाला पनीरला लावून घेऊया। हलक्या हाताने लावा, नाहीतर पनीरचे तुकडे तुटू शकतात। असा मसाला लावल्यामुळे पनीर पकोडे फिके लागत नाही। मसाला लावून झाला आहे। हा मैदा आहे, त्यात पनीरच्या तुकड्यांना याप्रमाणे घोळवूया। ह्याने मसाले पनीरच्या तुकड्यांना लागूनच राहतील। पनीरचे तुकडे छान कोट झाले आहेत। आता बॅटर तयार करूया। बोलवर चाळण ठेवूया। 1 कप बेसन, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरू शकता। चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून लाल तिखट आणि पाव टीस्पून हळद टाकूया। नीट चाळून घेऊया। पीठ चाळून झालं आहे। त्यात पाव कप चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून ओवा हातावर घेऊन क्रश करून ऍड करूया। थोडं पाणी टाकून बॅटर तयार करूया। 1 टीस्पून धणजिरा पावडर टाकून मिक्स करूया। 1 टेबलस्पून गरम तेल ऍड करूया। मिक्स करूया। चिमूटभर बेकिंग सोडा ऍड करून मिक्स करूया। मी जवळजवळ 1 कप पाणी वापरलं आहे। बॅटर रेडी आहे। तेल गरम झालं आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। पनीरचा तुकडा घेऊन बॅटर मध्ये ह्याप्रमाणे डीप करून फ्राय करूया। तेलात पनीरचे तुकडे सोडूया। मध्ये मध्ये ढवळत पनीर पकोडे फ्राय करायचे आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। 3 मिनिटं झाली आहेत। चविष्ट पनीर पकोडे तयार आहेत। अळूच्या पानांची भजी। अळूची पानं मी धुवून आणि पुसून घेतली आहेत। भजीसाठी गडद हिरव्या रंगाची जाडसर असणारी पाने घ्यावी। पानाला डार्क बॉर्डर हवी आणि देठाचा रंग पण डार्क ब्राऊन हवा। ह्याप्रमाणे पानं घेतली तर अळूच्या पानांची भजी घशाला अजिबात खवखवणार नाही। आता ह्याचा देठ कापूया। पानाच्या ज्या जाड शिरा असतात त्या आपण कापून घेऊया। आता ह्याप्रमाणे लांबट कापूया। एकमेकांवर ठेवून फोल्ड करूया। आता एक बोल घेऊया। त्यात ह्याप्रमाणे पानं चिरून घेऊया। ह्याप्रमाणे बाकीची पाने कापून घेऊया। हे पहा, मी 6 पाने चिरून घेतली आहेत। आता ह्यात 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून धणे जिरं पावडर, हिरवी पेस्ट। ही पेस्ट मी 6 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची, 1 इंच आलं आणि थोडी कोथिंबीर टाकून वाटली आहे। 1 टेबलस्पून तीळ, चवीनुसार मीठ आणि 1 कप बेसन लागेल तसं थोडं ऍड करायचं आहे। थोडं पाणी टाकून मिश्रण तयार करूया। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अर्धा लिंबाचा रस टाकू शकता। अजून बेसन लागणार आहे। मी हे सगळं बेसन टाकते आहे। मला पूर्ण 1 कप बेसन लागलेलं आहे। हे पहा, भजीचं मिश्रण ह्याप्रमाणे पाहिजे। मीडियम फ्लेमवर तेल तापलं आहे। त्यात भजी सोडूया। एक मिनिट झाला आहे। भजी जरा हलवूया। 3 मिनिटं झालेली आहेत। भजी फ्लिप करूया। दोन्ही बाजूने छान फ्राय करून घेऊया। 3 मिनिटं झालेली आहेत। भजी फ्राय झालेली आहे। काढून घेऊया।
ही भजी खूप कुरकुरीत आणि टेस्टी लागतात. गरमागरम चहासोबत ही कुरकुरीत भजी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गोड मक्याचे भजी. हे 2 कप उकडलेले कणसाचे दाणे आहेत. त्यात पाव कप कोथिंबीर, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ आणि हिरवी पेस्ट टाकूया. ही पेस्ट 3 मिरच्या, 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडी कोथिंबीर वाटून बनवली आहे. हे 1 कप बेसन आहे. ते आपल्याला लागेल तसं थोडं थोडं टाकायचं आहे. मिक्स करूया. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया. कणीस घेताना ब्राईट हिरव्या रंगाचा आवरण असलेलं कणीस घ्या. हे आवरण कणसाच्या दाण्यांना घट्ट गुंडाळलेलं पाहिजे. कणीस जड आणि भरीव असावेत. कणसाचे दाणे टपोरे आणि सॉफ्ट असले पाहिजेत. पिवळसर दिसणारे आवरण आणि पिसलेले दाणे असणारं कणीस अजिबात घेऊ नका. चिमूटभर बेकिंग सोडा टाकूया. याप्रमाणे भजीचं मिश्रण पाहिजे. एवढ्या मिश्रणासाठी मला पाऊण कप बेसन लागला आहे. मीडियम फ्लेमवर तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं आहे, त्यात भजी सोडूया. मीडियम फ्लेमवर भजी तळून घेऊया. एक मिनिट झाला आहे. भजी थोडी हलवूया. 3 मिनिटं झाली आहेत. भजी फ्लिप करूया. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भजी तळायची आहेत. ही भजी अतिशय कुरकुरीत आणि भन्नाट होतात. भजी तळायला साधारण 7 ते 8 मिनिटं लागतात. भजी तळून झालेली आहेत. याप्रमाणे सगळी भजी तळूया. कुरकुरीत मक्याची भजी रेडी आहे. या भजीसोबत तळलेली मिरची तर हवीच. ह्या 4 मिरच्या मी स्लिट करून घेतल्या आहेत. त्या तळूया. मिरच्या स्लिट करूनच टाका, नाहीतर तेलात त्या फुटतील. गॅसची फ्लेम बंद करूनच मिरच्या तळा. गरम तेलात त्या तळून होतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मूग डाळ भजी. एका बोलमध्ये 1 कप मूग डाळ घेऊया. डाळ 3 ते 4 वेळा धुवून घेऊया. पाणी ओतून 1 तासभर डाळ भिजत ठेवूया. 1 तास झाला आहे. डाळीतलं पाणी काढून टाकूया. डाळीतलं उरलेलं पाणी काढून टाकलं आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यात काढली आहे. डाळ जाडसर वाटून घेऊया. वाटताना तुम्ही 1 ते 2 चमचे पाणी टाकून ग्राइंड करू शकता. जास्त पाणी टाकू नका. डाळ वाटून झाली आहे. डाळ इतपत जाडसर हवी, त्यामुळे भजी छान क्रंची होतात. वाटलेली डाळ बोलमध्ये काढली आहे. डाळ 2 मिनिटं अशा प्रकारे हाताने फेसून घेऊया. ह्याने डाळीचं पीठ हलकं होईल आणि भजी खूप लाईट होतील. डाळ फेसून झाली आहे. आता ह्यात 1 मीडियम साईजचा चिरलेला कांदा, पाव कप चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून धणे जिरं पावडर, 8 ते 10 बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने. ही ग्रीन पेस्ट आहे. ह्यात 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या आहेत. अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकूया. कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. सगळं नीट मिक्स करूया. कॉर्नफ्लॉवरमुळे भजी कुरकुरीत होतात. भजीचं मिश्रण रेडी आहे. भजी तळूया. मीडियम फ्लेमवर तेल गरम झालं आहे. त्यात भजी सोडूया. एक मिनिट झाला आहे. भजी थोडी हलवूया.
भजी थोडी फ्राय झाली आहे, फ्लिप करूया. दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कुरकुरीत मूग डाळ भजी रेडी आहे. चहा बरोबर आस्वाद घेऊया.